गरम है क्या पानी? आईला अरे गरम है ना. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. गावसून आता सकाळ झाली आहे. सकाळी उठलं 6:30 वाजता. एकदम जबरदस्त थंडी आहे. म्हणजे मुंबईत अशी थंडी नसता, गावात मस्त थंडी पडली असा. आणि बारको आता उठलं, दूध पिता आणि मस्तपैकी उन्हा निघाली आहेत. मी दाखवते तुमका 1 मिनिट. मस्त वातावरण एवढा जबरदस्त आहे. तुमका मुंबई घ्या वातावरण नाही मिळताला तर गावात एवढा बरा वाटतं नेल्यानंतर. 1 मिनिट. मस्त असा सूर्य निघालो थैसून. वातावरण पूर्ण थंड असा आणि सूर्याची कवडसा पडतात ही सगळी झाडा. आणि एवढी मस्त थंडी की सकाळी जाग आली. 6:30 वाजता जाग गेली आहे. नाही तर मुंबईत सगळा बंद असल्यामुळे एवढी जाग येणारच नाही. तर आता बघूया, थोडीशी आग वगैरे पेटवता काका, त्यांचा आंघोळी करूया, नाश्ता करूया. भूक लागली. असा गावात एक खासियत असता की तुम्ही काय खाल्लास ना का पस्ता. म्हणजे आम्ही रात्री एवढ्या लेट जेवलो. म्हणजे हॉटेलमध्ये आपण देखवलं की गुरुकृपा म्हणून एक हॉटेल होता, कणकवलीपासून 20 मिनिटावर होता. थोडे आम्ही भाजी रोटी वगैरे खाल्लो, कारण की घरात येऊन कधी बनवतलं म्हणून तेव्हाच खाल्लो. पण त्या सगळा जिरला आणि आता भूक लागली. असा तर बघूया नाश्तो काय असा. एक आग घातली आहे बघूया. पाणी तापला काय कडकडीत. चला पाणी तापला, फ्रेश होऊया पहिले आणि मग भेटूया. गरम है क्या पानी? ठंडा है. आईला अरे गरम है ना. तर चला मंडळी, गरम गरम पाणी घेऊया आंघोळीक. बादलीवरून आण जरा. हा मस्तपैकी गरम गरम चुलीवरचा पाणी. सकाळी आंघोळी घेऊया, आंघोळी करून घेऊया. कडक झाला एकदम. चला हे हा चला आंघोळी जाऊया रे. बाबा मंडळी, चाय बी पिऊन झाली असं आता. आणि आता काका नारळाच्या झाडावर चढायची तयारी करतात. तर बघूया कसे चढतात ते बघूया. आणि काय खाऊक शाळा वेळा मिळता काय बघूया. थांबा. डोक्याला हात लावला याने. बराच वर आहे बाबा.
चला मंडळी, थोडेसे नारळ उतरून झाले असत. काका उतरतात. हे थोडे सुके नारळ होते आणि ही शहाळी म्हणजे आपली मुंबईची शहाळी. बघूया आता ह्याच्यातून काय निघतं आता बघूया. आणि थोडे सुके नारळ होते ते काढलेत. बघतोय तो म्हणजे ही सगळी झाडा गावात आणलं असं. स्नेक प्लांट, फणसाचं झाड, पपईचं झाड आणि काय हा केळी, बोनसाय केळी. आता ही खडेतर लावची असत तर काका लावतलो. आणि नारळ साफ करूची कामं अजून चालली असत. रुद्रा बारको खाता. तर मंडळी जेवण बनवायची तयारी चालू असा. काय काय भेंड्याची भाजी आणि काय त्याच्यात काय वालीची भाजी. वालीची भाजी. एवढं मोठं नारळ आणि अरे पण खोबरा किती गोडा. एवढाच काय तर दिला मी. खाऊन बघ खोबरा किती गोडा. तर मंडळी शहाळा वगैरे खाऊन आम्ही मस्तपैकी संध्याकाळी आता कणकवली गेलो. कारण की कणकवलीत थोडासा सामान घ्यायचा होता पप्पांना. पण आता कणकवलीच्या बाजारपेठेत थांबलंय, वेट करते ते सामान आणून गेले. कारण की पार्किंगची कणकवलीत लय मारामारी असा. आता बघा त्यांनी सामान आणल्यानंतर आपण निघूया हायसून. आणि मी कणकवली दाखवते तुमका जमात तेवढी. कारण की आता संध्याकाळ झाली आहे त्याच्यामुळे एवढा काय दिसूचा नाही. पण बघूया जेवढा दिसता तेवढा मी दाखवते. चला. तर मंडळी मी बाजारपेठेत गाडी लावलेली आहे. समोरच 7 हेवन म्हणून केकचा दुकान होता. थैसरून मी पेस्ट्री घेतलं आहे बारक्याक. आणि पेस्ट्री घेऊन आम्ही घरात जाऊन निघालो. कारण की बाजारात तर काही शूट घेऊ मिळालं नाही कारण की काळोख झालेलो. तर आता आम्ही घरात चाललो. आता आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओत. चला बाय बाय.